स्वादिष्ट रेसिपीज मराठीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज आपण करायला अगदी सोपा पण खायला तितकाच टेस्टी असा कोकणी स्पेशल चिकनचा रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। कोकणी स्पेशल चिकनचा रस्सा बनवण्यासाठी या ठिकाणी मी 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो इतपत चिकन घेतलेलं आहे। त्याच्यासोबतच 6 ते 7 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट करून, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, 2 तमालपत्र घेतलेले आहेत। या ठिकाणी 4 मोठे चमचे इतपत कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाला घेतलेला आहे। याच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, नक्की चेक करा। त्याच्यासोबतच 1 मोठा चमचा इतपत आले लसूण पेस्ट घेतलेली आहे, 2 मोठे चमचे इतपत चिकन मसाला घेतलेला आहे। त्याच्यासोबतच आपल्याला लागणारे चवीनुसार मीठ, लाल तिखट, गरजेनुसार तेल आणि पाणी। कोकणी स्पेशल चिकनचा रस्सा बनवण्यासाठी मी कढईमध्ये 3 ते 4 मोठे चमचे इतपत तेल टाकलेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये टाकूयात ठेचलेला लसूण। त्याच्यासोबतच आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत तमालपत्र, कढीपत्त्याची पानं टाकूयात। हे थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे। आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत लाल तिखट। ठिकाणी मी 1.5 मोठा चमचा इतपत लाल तिखट टाकते। लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता। त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 मोठा चमचा इतपत आले लसूण पेस्ट आणि हे देखील आपल्याला परतून घ्यायचं आहे। आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चिकन आणि हे चिकन आपल्याला तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे। आता साधारणतः 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत। स्लो गॅसवरती हे चिकन मी परतून घेतलेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत चिकन मसाला। त्याच्यासोबतच आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाल्याचं वाटण। त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ, पण मीठ टाकताना लक्षात ठेवायचं कांदा खोबरं मसाल्याच्या वाटणामध्ये मिठाचं प्रमाण असतं। आणि पुन्हा एकदा आपल्याला हा मसाला चिकन सोबत 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं। साधारणतः 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत। स्लो गॅसवरती हे चिकन मी परतून घेतलेलं आहे। आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत गरम पाणी। मी चिकनमध्ये पाणी ॲड केलेलं आहे, तर या वाटीच्या सहाय्याने मी 3 वाट्या इतपत गरम पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे। आता आपण फास्ट गॅसवरती हे चिकन शिजवून घेऊयात। आता साधारणतः 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत। फास्ट गॅसवरती हा चिकनचा रस्सा मी शिजवून घेतलेला आहे। आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत बारीक कट केलेली कोथिंबीर। या पॉइंटला तुम्ही मीठ आणि तिखटाचं प्रमाण चेक करून हवं असल्यास ते ॲड करू शकता, किंवा याच्यापेक्षा जर तुम्हाला अजून घट्ट रस्सा हवा असेल तर तुम्ही तो आणखीन थोडा वेळ शिजवून घेऊ शकता। आता आपला हा मस्त असा कोकणी स्पेशल चिकन रस्सा रेडी झालेला आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि हा रस्सा सर्व करूयात। आता हा कोकणी स्पेशल चिकनचा रस्सा रेडी झालेला आहे। तुम्ही बघू शकता, दिसायला जितका मस्त दिसतोय खायला तितकाच जबरदस्त लागतो। नक्की ट्राय करून बघा। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।